तर तुमचं सगळ्यांचं नवीन व्हिडिओत खूप खूप स्वागत आहे. आज आहे हरताळका. तर आता आई आणि मी आणि आमच्यासोबत बाकीच्या पण बऱ्याच नानी काकी वगैरे बऱ्याच जणी आहेत. तर आम्ही आता चाललो आहे तिकडे पूजेच्या मांडावर. चला तर मग आता तिथे जाऊन पूजा दाखवूया तुम्हाला. अजून कोण कोण आहेत? अजून दुसरे काय नंदू आहे. तर हरताळकेची पूजा झाली आणि आता तिकडनं आम्ही लगेच मी घाई दिलं आहे धावत, कारण गणपती आणूच होतो आमका. तर आता गणपतीवाल्याकडे चाललो आम्ही. त्याच्यामुळे आता चला आता गणपती आणूक जाऊया. तर नुकतीच आता गणपती घेऊन घरा केलं व काय गणपती जड नाही होता. चल राहू दे. माची सांग मोर्या आम्ही 7 दिवस आहेत राव. तुमची वाट बघला काय आपल्या माणसा बत्ती जात हळूहळू. म्हणून आतमध्ये बसून ठेवलं पाया होतो. खाली ठेवा. तर आता आमचा बाप्पा आलाय घरी. तर या काम मी पण करतोय, पण आता शूटिंगसाठी मी कॅमेरा घेऊन पुढे उभा आहे. मी दिसत नाही आहे. दादाचा काहीतरी चाललेला वायरमॅनगिरी करता. काहीतरी ढवळता ढवळत नाही गो, फुला हे करतोय.
तर आम्ही आता बांदिवडेकर वाडीत चाललो. डेकोरेशन करता करता आमका फोन इलो, आमची गणपतीसाठी छापलेली टी शर्ट तयार झाली आहेत. नाना कांगणे वगैरे गोळा करतो. तर सदानंद आमचाच, कांता आमचाच, एवढा मोठा. प्रशांत, प्रथमेश आमचं नाही. अंगठाच आता लाडू बघा. अच्छा त्याचा. येत ना विनय आमचंच. तुमचीच वाटतं मंडळी. मग या कोरा तुमचं जण कोरा निलेश, अनिल, आणि ओळखतो कोण नाव ओळखीला वाटतं. हृदय आमचंच. तस्मय पण आमचंच. म्हणून तुका मोठी पिशवी दिलंय. ह्या मीच, हा तूच. ह्या तू. बघूया तरी केवढा. हा, बरोबर आपल्या साईजचा. श्याम पण आमचंच. माका पण झाला बरोबर. म्हणून सांगले तुझ्या मापाचा ते. गेल्या वर्षी मोनीन आपल्या मापाचा दिला, माका झाला नाही. रोहन पण आमचंच. तुझ्याच मापाचा, त्याच्या मापाचा दे म्हटलं नको, त्याला माझा माप चांगला आहे म्हणून मी तसाच गेला. सचिन, मोठा झाले. संदीप संदीप कंप्लीट. आमचा डेकोरेशन आता 80% पूर्ण झालेला, अजून थोडासा बाकी आहे. तर आता दादा करता, आणि दादाक आम्ही पण मदत केलो. असा नाही की दादाने एकट्यानंच केल्या ना. फुलारो म्हणतो आम्ही हे का सगळं. पण आता हे जो प्रकार आहे तो कांगणे, त्याच्यानंतर ही सोनतळा, आणि अजून काय काय बराच आतमध्ये तिरडो आणि कौंडळा, अशा 4 गोष्टींचं मिळून आम्ही फुलोरो बांधतो आता इकडे. तर आता घरात आवाजलं या, बडबडलंय चालू आहे लोकांची सगळ्यांची. तर आज आमच्याकडे घरताळका पूजन होता, त्याचा माका पूर्ण शूट करूक जमला नाही. काय झालं, आम्ही गणपतीसाठी टेम्पो जो मागवलेलो तो टेम्पो आलो पण तेव्हाच इलो, आणि हरताळक्यासाठी भटजी पण तेव्हाच इले. तर माका दोन्हीकडे धावचा लागला. तर मी थोडा थोडा दाखवूचो प्रयत्न केले. परत त्याच्यानंतर आता आम्ही गणपती आणलो. डेकोरेशनसाठी खूप काम होता, तर दादाक भरपूर मदत करूची होती. त्याच्यामुळे मला पूर्ण व्हिडिओ करूक जमलो नाही. त्याच्यामुळे आता हा व्हिडिओ हयच एंड करतो हो. तर व्हिडिओ आवडलो असलो तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करूक विसरू नका. कमेंटसुद्धा करा. धन्यवाद.